थंते उडेला आपल्या एक कांडावर उगत ना उलटा असं पूर आहे बुक्स आहे पण थंते उडायला कसं नाही येऊ घरात तिकट करतात सांगून दूर जाऊन गेल मका अयो कसं मोजूया दांतकीड छापतस चरडू म्हणे तशी नव्हे तशी करतस ताची तू कसं गेलात वय माई चरडू म्हणून सोडल्यारी मत्तार बसतात आणि कळल वस्तू कळल कडेन दवरका म्हणून 1000 वर्ष केलाय मगेरी खाण पुरा मेळा कडेन उडयत असती अक्क म्हणचे मगरा बुद्धी म्हणून माये ये सान असताना समकोरका ते कसं की म्हणता पडा गिडವಾಗಿ ಬಗ್ಗದ್ದು ಮರವಾಗಿ ಬಗೀತೆ म्हणून तशी जात मागेरी ये चरडू सोडी तांगे बापूस तशी इंची ऑफिसात नाईल कुडला सॉक्स एक कडेन फाईल एक कडेन आणि शर्ट एक कडेन पॅन्ट एक कडेन पुरा उडोचे मागीर मेळ निघाला रे जया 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 म्हणून भोव मारचे एक गडी उसरू काढू दिनाच म्हाका तू कसं म्हणची गो आता मेगेर पुत्ताक हांव संस्कार शिकयनी म्हणची वे संस्कारा विषय नाही माई लायक अभ्यास शिको का म्हणाले डिसिप्लिन इज इम्पॉर्टंट लाईफान तू अब्बा बाबा बा ಒಳ್ಳೆ ಡಿಸಿಪ್ಲಿನ್ शिकोवचे आयल्या म्हाका आम्ही केलेले काम तुमच्यान करू जत्ती पडले तुका एक दोन चेडवाक सांभाळसूच्या जायना व्हडली कुवळ खतरला म्हणकी करता जाल्यार हांवें स चेडवांक पसून होड कर निवे कितले स चेडवांक वय माई तुम्ही होड केला हांव कर नी म्हणलावे तुम्ही भरलाल घरा ना आशिल्ली ती वय गो भरलेली घरा असली कुठले गेले गो तांकां चंद करून पळत नाका चेडवांक होड करची नाकवे अशी होड देताव त्यांनी नाडोका जेवोका तांगेली पोखरी काडका पुरा काडका त्यांनी अशी जेव होड जायनांची हांव ना म्हणलावे तुम्ही व्हड एक बुरकुलाक पॅच सिजून ताका तिक्सी मिरची चटणी करून वडल्यारी तुमगे चेडू लायनार बैसून बुरकी घालीन वय गो तुगेला म्हणके कोण अशी पारस घेऊन बसताची पिझ्झा बर्गर मॅगी पुरा ते पुरा काही आशिल्ले तेच जावन लाय करून पॅच दुखत आशिल्लींची अयो माई तांनी कसन लायक कोण दिला रे खाता की पळया तांगेल मागची प्लेट घेऊन खा रे म्हणून धावतास का एक नाही आशिल्लींची पिट्टी घालून कोरून पुरा दिल्या रे चेडूंक खातावे लाय कोण दिल्या खाताची भूक लागला रे खतली म्हणून सोण सोडका आत्ताच पडा ನಮ್ಮ चेडवानी आई ऊ म्हळे पुरो मत्यार बसकारात घेताची हौसूल पोट ना माई चेडू आम खायना गला आम मन रक्तवा आमगेल कसं दे अवसूल पोट नाही वे त्यांनी सांगला म्हणके आम्ही नांची नाही तांकां आम्ही शिको का त्यातनं मात्र शिकची त्यांनी मत्यार बसून नाही तुम्ही चेडवान सांगली कुडले अंगडी आशिल पुरा सगळे घेऊन दिता मू तुमका दुडवा मॉल गुतस वे ते मॉल चेडवांक शिको का गो आम्ही पुढे काला रेस पळे अशी पुरा गेल्ली कुडले अंगडीन तू टॉयस ते हे म्हणून आम्ही घेऊन दिना आशिल्लींची त्यांची माई तुमगेल कालारी 2-3 ड्रेसेसले पावत आशिल्लो मालगडान घालाल सोळा ड्रेस दाखले चालू घालत आशिल्लो दाखल्यान सोळ्यान मागीर अनेक घालत आशिल्लो आतां तशी वे कपाट फुल्ल आसला री म्हाका ते नाका हे नाका म्हणून राग करता ती दिस एक ड्रेस चावका आतां चेडवांक घरा सोडा माई आतां स्कूलांत तशींची ट्रेडिशनल डे के कलर डे के योगा डे के ऑरेंज डे के ते पुरो ड्रेस घेवका नवे ते विंगड देता पास तुमगेल कालार ते पुरो आशिल्लो वे वय गो आत्ता शिकवण कसं गो तशी नव्हे तू सांगला अणकेची ते डे हे दे सांगी पुरा म्हणटाची आमकां कळना ते पुरा वय गो आत्ता पुरा तेंची जेल्ला तू सांगील पड पुरा तेंची शिकवणे पशी चड तेंची पुरा माये तुमगेल कालारी स चेडू आशिल्ली म्हणटा तुमी तेदाना 2 चेडूं लायक शिकतलींची मागीर 4 चेडूं आस पळय बापसूल व्यारू मुखार शिकतलीं आतां तशी वे आतां ते हे ते म्हणून कॉम्पिटिशन चड आसा तूं मुखार की हांव मुखार तूं मुखार की म्हणून आत्ता कसं कॉम्पिटिशन गो पुरा पुस्तक दबदने काय नव्हे तांकां लोका ज्ञान कही आस फुडली चेडू तशी वे तांगेले व्यवहारू ज्ञान पुरा लायक आशिल्ले लायक करून खंय गेल्यार जिखसून येताची
आत्ता चेडू तशी वे आत्ता तांकां कसं नेगोत ना अटारे पुस्तक बदले काय मत्त्या कसले ना विंगड वय माई फुडली चेडू खंय गेला रे दिक्सून येतल वय ज्याला आत्ता चेडू म्हाका फुई लागू का ताका नव्हे मेडलाल क्लास आपरा घालची तांकां नटल्यार घरा मोबाईल घेवन बसता ती तुम्ही पळय न्ही आता कस कस आपल्या तंते पण उडोंग घालाल पळय न्ही तुम्ही आता असं गो चेडू नवे चेडवान करन तशी कोण करचे हड्डान वे असो काय हडली तेवढंच कसं नाही अशी म्हणू लागला मग तुम्ही कितले वेळ सांगा ऐकनाच पडा तेवढंच आहे अशी नाही ते मोबाईल पळोवचा टाइम पावना तांकां ते मोबाईल पळोवचे धावची कितें मेळल कडेन उडोवन वतात चेडवालांता तो मोबाईल की गेले हातांत मोबाईल चुकना सगळो दिसू रील्स के गेम्स के खेळून बसता आणि ते चेडू घेऊन बेसन ती लासतावे आम्ही पोडी पुरा चेडवा लोटो चंद कोण खेळून बसता शिकिंची आत्ता खंय आत्ता तांणी सगळो दिसू रील्स करची काय या मुळच काय त्या मुळच काय संतू जल्ले गेली बुद्धी आयल्या त्या चेडवांक यप्पा बैसून पूर जल्ले एक चिके भितर वचून आड सरता मोबाईल पडोचे आड पडले दिसता अयो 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 जया ये जया जया अंग येऊ बाई कोणा यो कसं जल्ला ये कुठं चिक जाईना मग कसं नाही आपल वय तुम्ही कसं झालाय अयो ते एक वेळा मोबाईल साईडा दवर गो अयो जया माका उठच खजत ना गो एक वेळा उठकार आहे गो कसं म्हणू पण एक वेळा कसं म्हणू कळत ना गो कसं नाही शिरका लागी म्हणू बोल गो यो गो कसं झालं तुमका बोल गो पुता अंग कसं टाईट जोत गो माका उठच खजत ना गो कसं म्हणू गो पुता एक वेळा अय्यो ये चेडू हेवी कॉल आपला दिसता कसन पोकरी चेडू तुमका ते टाकून घेता तेव्हा आता काढू जाय नको पुता यो नवे कापड गो आता कसं करचे आता ते पिन्नू काढकावे सांगतो कुनो कसन चरडू गो पोकरी अय्यो माई हे गम काढू ये ना माई नावे तुमगे तिरगी पिंका नावे सोपा पिंका अयो मेगे लायक कापड मू पिन्नू काढका मू आता कसन चरडू गो पोकरी म्हणा पोकरी तुगे चरडू येवोच घरात करता अयो ये देवा कसन चरडू माये तुम्ही म्हणाल नव्हता वडे त्यांनी चेडू गो सोडी म्हणू चेडू आणि पोकरी करण्यासाठी कोण करते म्हणून बघ्याच्यात